नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रत्नमाला राऊत यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवी गणिताच्या करूया मैत्री गणिताशी या स्वाध्याय पुस्तिकेमधील 13 नंबरचा चॅप्टर पायथागोरसचा सिद्धांत यावरील प्रश्न बघणार आहोत. तर बघा, प्रश्न पहिला काय आहे. प्रश्न पहिला आहे की काटकोन त्रिकोणातील कर्णांची नावे लिहा. तुम्हाला दोन काटकोन त्रिकोण दिलेले आहेत. हा पहिला आहे पी क्यू आर. तर हा जो क्यू आहे, हा क्यू किती अंशाचा आहे, 90 अंशाचा आहे. आणि जेव्हा त्रिकोणामध्ये जर एक कोण काटकोन असेल, म्हणजेच 90 अंशाचा असेल, तर त्याच्या समोरील बाजू हा त्या त्रिकोणाचा काय असतो, कर्ण. म्हणून इथं काय आहे, कर्ण पी आर. म्हणून त्रिकोण पी क्यू आरचा कर्ण पी आर असं लिहायचं आहे. त्यानंतर त्रिकोण यम यन ओमध्ये बघा, हा यन 90 अंशाचा आहे. आणि म्हणून याच्या समोरील जी बाजू आहे यम ओ, हा त्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण आहे. म्हणून इथे लिहिलेलं आहे यम यन ओचा कर्ण यम ओ असं. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 2, आकृतीचे निरीक्षण करा आणि योग्य उत्तराने रिक्त जागा भरा असा प्रश्न दिलेला आहे. आकृती दिलेली आहे तुम्हाला ए बी सी. हा काटकोन दिलेला आहे, ए बी दिलेला आहे 5 सेमी आणि बी सी दिलेला आहे 12 सेमी. तर तुम्हाला इथे विचारलं आहे की त्रिकोण ए बी सी मध्ये बाजू ए बी ची लांबी, ए बीची लांबी किती आहे, 5 आहे. ही इथे दिलेली आहे 5 सेमी. म्हणून इथं 5 सेमी लिहिलं आणि बी सीची लांबी आहे 12 सेमी. म्हणून इथं काय लिहिलं आहे, 12 सेमी लिहिलेलं आहे. आता पायथागोरसच्या सिद्धांतानुसार पाया वर्ग अधिक उंची वर्ग बरोबर काय आहे, हा कर्ण वर्ग. हा काय आहे, कर्ण आहे ए सी. तर बघा इथे मांडला आहे पायाचा वर्ग, पाया किती आहे, 5 आहे. म्हणून इथं 5चा वर्ग केलेला आहे. मी इथं ए बी पण लिहिलेला आहे, पाया ए बी 5चा वर्ग. त्यानंतर उंची बी सी आहे 12चा वर्ग, म्हणून इथं 12चा वर्ग. आणि कर्ण वर्ग काढायचा आहे, कर्ण काही आपल्याला इथे माहिती नाही आहे. म्हणून कर्ण वर्ग बरोबर काय झालेला आहे, 5चा वर्ग 25 आणि ह्या 12चा वर्ग हा 144. यांची बेरीज येते 169. मग कर्ण वर्ग बरोबर 169, मग वर्गमुळात 169चे वर्गमूळ जर असेल किती असेल, तर ते आहे 13. आणि म्हणून कर्ण बरोबर किती आलेला आहे, 13 सेमी आलेला आहे. तर अशा पद्धतीने हा दुसरा प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 काय सांगितलेलं आहे की तुम्हाला संख्या दिलेल्या आहेत 12, 15 आणि 23. आणि हे पायथागोरसचे त्रिकूट आहे का हे तुम्हाला ओळखायचं आहे. पायथागोरसचे त्रिकूट म्हणजे त्या नियमामध्ये, ह्या सूत्रामध्ये ते बसत आहे का हे बघायचं आहे. तर कर्णवर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग यानुसार हे सिद्ध होत आहे का, बरोबर येत आहे का बघायचं आहे. इथे 23चा वर्ग लिहिलेला आहे, हा 15 इथे घेतलेला आहे आणि हा 12 इकडे समोर घेतलेला आहे. तर यामध्ये बघा तुम्हाला 23चा वर्ग इथं 529, 15चा वर्ग 225 आणि ह्या वरच्या 12चा वर्ग 144 इथं लिहिलेला आहे. तर इथं 23चा वर्ग येतो 529 आणि यांची बेरीज जर केली तर ती येते 369. ही काही इक्वल नाही आहे, बरोबर नाही आहे. म्हणजेच हे 12, 15 आणि 23 हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. जर ही बेरीज बरोबर आली असती तर मात्र हे पायथागोरसचे त्रिकूट असते, परंतु ही बेरीज बरोबर नाही आहे म्हणून हे पायथागोरसचे त्रिकूट नाही असे इथे म्हणायचं आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 4 दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 4 खाली दिलेल्या फरशीच्या तुकड्यांचे निरीक्षण करून, खाली दिलेल्या फरशीच्या आपल्याला तुकड्याचं काय करायचं आहे, निरीक्षण करायचं आहे. आणि त्यानुसार म्हणजे इथे बघा एक मिनिट, खाली दिलेल्या फरशीच्या तुकड्यांचे निरीक्षण करून प्रत्येकातील तिसऱ्या बाजूची लांबी शोधून लिहायची आहे. त्रिकोण दिलेला आहे, त्यामध्ये दोन बाजू दिलेल्या आहेत, परंतु एक बाजूचं आपल्याला काय करायचं आहे, काढायचं आहे माप. तर बघा इथे ही बाजू दिलेली नाही आहे, ही काढून इथे लिहिलेली आहे. तर इथे हा काटकोन करणारा कोण आहे, त्यामुळे हा काय असणार आहे, 17 सेमीचा कर्ण असणार आहे. आणि हा खालच्या साईडची असणार आहे पाया, किंवा ही आपण जर उंची धरली तर हा काय राहणार आहे, इकडचा जो आपल्याला काढायचा आहे तो राहणार आहे पाया, बरोबर. आणि मग आता आपल्याला बघा इथे 17 पायाच कर्णवर्ग माहीत आहे, कर्ण किती आहे, 17 आहे. म्हणून इथं कर्णवर्ग बरोबर 17चा वर्ग लिहिलेला आहे, पायावर्ग अधिक उंची वर्ग. आता आपण इथं ही उंची धरलेली आहे 15, म्हणून इथं 15चा वर्ग अधिक पायाचा वर्ग, म्हणजे आपल्याला पायाचा वर्ग काढायचा आहे. पायाचा वर्ग बरोबर हे 17चा वर्ग, हे 15 साईड चेंज केल्यावर म्हणजेच पुढच्या साईडला गेल्यानंतर -15 होणार आहेत. म्हणून -15चा वर्ग, 17चा वर्ग 189, 15चा वर्ग 225, उत्तर येणार आहे 64 वजाबाकी केल्यानंतर. मग पाया वर्ग बरोबर 64, तर पाया बरोबर वर्गमुळात 64, वर्गमुळात 64ची किंमत असणार आहे 8. आणि म्हणून आपण इथे काय लिहिलेलं आहे, ही बाजू आपल्याला भेटलेली आहे किती, तर 8 भेटलेली आहे.
त्यानंतर दोन नंबरच्या आकृतीमध्ये तुम्हाला हा काटकोन दिलेला आहे, याच्या समोरचा हा कर्ण आहे, हा कर्ण आहे आणि हा खालचा पाय आहे. तर आपल्याला इथं उंची काढायची आहे. उंची वर्ग बरोबर काय, आपण डायरेक्ट मांडून घेऊया कर्ण वर्ग मायनस हा पाया वर्ग. मग उंची वर्ग बरोबर येणार आहे इथे कर्ण आहे 10, म्हणून 10 वर्ग मायनस हा 6 आहे म्हणून 6 वर्ग. उंची वर्ग बरोबर 10 वर्ग 100, 6 वर्ग 36. उंची बरोबर येणार आहे वर्गमुळात 64, म्हणजे हा 8. 64चे वर्गमूळ किती आहे 8, म्हणून ही राहिलेली बाजू काय आलेली आहे 8 आलेली आहे. त्यानंतर बघा आकृती क्रमांक 3 देखील आपल्याला सोडवायचा आहे. इथे हा काटकोन दिलेला आहे, याच्यासमोरील बाजू काढायची आहे, म्हणजे हा कर्ण आहे, काटकोन करणाऱ्या कोणासमोरील बाजू कर्ण आहे. म्हणून कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग सूत्र मांडा. पाया किती घेतलेला आहे 3 घेतलेला आहे, हा उंची आहे 4, मग 3 वर्ग 9 अधिक हा 4 वर्ग 16. 9 आणि 16 25, कर्ण बरोबर वर्गमुळात 25 किंमत आहे 5, आणि म्हणून इथं उत्तर आलेलं आहे हे 5. तर अशा पद्धतीने हे आकृती क्रमांक 3 उदाहरण सोडवायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5, प्रश्न क्रमांक 5 काय दिलेलं आहे बघा. तर प्रश्न क्रमांक 5, एका उंच खांबावर असलेल्या टोकावरील विजेच्या दिव्यापासून, एका उंच खांबावर असलेल्या टोकावरील म्हणजे इथे विजेच्या दिव्यापासून विजेची एक तार जमिनीपर्यंत, म्हणजे ही अशी जमिनीपर्यंत खेचलेली आहे. विजेचा खांब 15 उंच आहे, म्हणजे हा 15 उंच आहे. तार व खांब यामधील जमिनीवरील अंतर, तार आणि खांब यांचं जमिनीवरील अंतर आहे 8 मीटर. तर ताणलेल्या अवस्थेत तारेची लांबी किती, ताणलेली अवस्था तारेची ही आहे, म्हणजेच हा त्रिकोणाचा काय आहे कर्ण आहे. मग आपल्याला कर्ण काढायचा आहे. सोपं आहे उदाहरण, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग सूत्र मांडा. पाया 8 वर्ग आहे, उंची 15 वर्ग आहे, सर्व काही दिलेलं आहे, फक्त कर्ण काढायचं आहे. 8 वर्ग 64, 15 वर्ग 225, बेरीज केला 289, कर्ण बरोबर वर्गमुळात 289, वर्गमुळात 289चे वर्गमुळ आहे 17, आणि म्हणून ही जी तार आहे ताणलेल्या अवस्थेत ही किती आहे 17 मीटरची आहे, हे आपल्याला इथं लिहायचं आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 6, प्रश्न क्रमांक 6 तुम्हाला एकसारखीच उदाहरणं दिसणार आहेत. इथे तुम्हाला काही संख्या दिलेल्या आहेत 3 आणि पायथागोरसचे सूत्र वापरून दिलेल्या त्रिकोटापैकी कोणते त्रिकोण काटकोण त्रिकोण आहेत ते शोधायचं आहे आणि कोणते नाहीत ते सांगायचं आहे. तर पहिल्या संख्या दिलेल्या आहेत बघा 3, 4 आणि 5. तर मी इथं 5 वर्ग बरोबर 3 वर्ग अधिक 4 वर्ग मांडला, म्हणजेच कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग मांडला. तर 5 वर्ग 25, 3 वर्ग 9 आणि 4 वर्ग 16 यांची बेरीज झाली 25 बरोबर 25, म्हणजे हा काटकोन त्रिकोण आहे. पायथागोरसच्या सूत्रानुसार हे काय होत आहे टॅली होत आहे, म्हणून हा काय आहे काटकोन त्रिकोण आहे. त्यानंतर बघा हा बघू आपण इथे. तर इथं 61 वर्ग मांडलेला आहे मी आणि इथे 11 वर्ग अधिक 6 वर्ग. तर 61 वर्ग येतो 3721, 11 वर्ग 121, 6 वर्ग 36 यांची जर बेरीज केली तर इक्वल येत नाही, बरोबर येत नाही, म्हणून हा काटकोन त्रिकोण नाही किंवा हे काटकोन त्रिकोणाचं त्रिकूट नाही असं इथं मांडायचं आहे. त्यानंतर बघा क आणि ड प्रश्नामध्ये बघूया आपण. क आणि ड मध्ये 8, 15 आणि 17 ह्या संख्या दिलेल्या आहेत. तर 17 वर्ग बरोबर 8 वर्ग अधिक 15 वर्ग जर मांडले तर 17 वर्ग येतो 289, 8 वर्ग 64 आणि 15 वर्ग 225. 289 बरोबर यांची बेरीज केल्यास ती येते 289, म्हणजे दोन्हीही बाजू समान येत आहेत, म्हणजेच इथे पायथागोरसचं प्रमेय सिद्ध होत आहे, म्हणून हा काटकोन त्रिकोण आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर 7, 24 आणि 25 25 वर्ग बरोबर 24 वर्ग अधिक 7 वर्ग, म्हणजेच कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग मांडलेला आहे. 25 वर्ग आहे 625, 24 वर्ग 576 आणि 7 वर्ग 49, 625 बरोबर 576 अधिक 49 बेरीज झाली 625, दोन्हीही इक्वल आलेले आहेत 625 625, म्हणजे हा काटकोन त्रिकोण आहे. हे त्रिकोण काटकोन त्रिकोणाचं आहे असं आपल्याला इथे म्हणता येईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक ई आणि फ आणि ह्या स्वाध्यायामध्ये शेवटचे प्रश्न आहेत हे दोन. तर बघा यामध्ये देखील तुम्हाला काटकोन त्रिकोण आहे की नाही हे सांगायचं आहे. 18, 17 आणि 12 ह्या तुम्हाला संख्या दिलेल्या आहेत. 18 वर्ग बरोबर 17 वर्ग अधिक 12 वर्ग मांडलेला आहे. 18 वर्ग 324, 17 वर्ग 289, 12 वर्ग 144. 324 जशा तशी खाली लिहिले हे आणि ह्या दोघांची बेरीज करून जर इथं खाली लिहिली तर ती येते 333, म्हणजे हे दोन्ही इक्वल येत नाहीत आणि म्हणून हा काटकोन त्रिकोण नाही असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. त्यानंतर बघा फमध्ये 12, 13 आणि
5 या संख्या दिलेला आहे, 13 वर्ग बरोबर 12 वर्ग अधिक 5 वर्ग, पायथागोरसच्या प्रमेयानुसार मांडलं तर 13 वर्ग येतो 169, 12 वर्ग 144, 5 वर्ग 125, 169 बरोबर 169 या दोघांची बेरीज येते, म्हणजे दोन्ही बाजू समान होत आहेत, म्हणजेच हा काटकोन त्रिकोण आहे. आणि हा इकडचा जो आलता तो काटकोन त्रिकोण नाही, कारण ह्या दोन्ही बाजू इक्वल नाहीत, इथे दोन्ही बाजू इक्वल आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सर्व उदाहरणे सोडवायची आहे. चला तर मग परत भेटूया दुसऱ्या स्वाध्यायासह. तोपर्यंत धन्यवाद.